नमस्ते. मी चिकन 65 बनवते आहे आणि त्याचं लागणारं साहित्य दाखवते. हे चिकन आहे म्हणजे बिना हड्डीचं, म्हणजे हड्डी काढून ठेवले आहे. हे चिकन आहे. त्यासाठी हा कांदा आहे. हे थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि टोमॅटो घेतला आहे. हे सुकं खोबरं आहे. हे आणि टोमॅटो हे कशाला ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतलं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे लाल मिरची पावडर आहे, म्हणजे हा घरातला मसाला आहे माझा. तर मी तुम्हाला सांगते आम्ही घरातला मसाला कसा वापरते, त्याच्यामध्ये सर्व आहे ना, त्याच्यामुळे मी गरम मसाले वगैरे काही घेतले नाही. मग तुम्ही बनवता नाही ना, तुम्ही लक्षात घ्या की मिरची पावडर असेल ना तर तुम्ही गरम मसाला घ्या. ही कोथिंबीर आहे. हा कढीपत्ता आहे. हा मैदा आहे 2 चमचा. हे कॉर्नफ्लॉवर आहे 2 चमचा. हे मीठ आहे आणि हे दही आहे आणि एक अंडा आहे आणि हे तेल आहे. आता मी हे रेड चिल्ली सॉस आहे. आता मी तुम्हाला पहिलं चिकन फ्राय करून दाखवते. हे चिकन आहे. मी कसं थोडंसंच घेतलं आहे, म्हणजे घरात खाणारे 2च मुलं आहेत ना, त्याच्यामुळे. हे मैद्याचं पीठ आहे. हे 2 चमचा. ते 2 चमच्याच घेतले होते बरोबर. हे कॉर्नफ्लॉवर आहे 2 चमचे. मीठ आहे. हे थोडंसं घ्यायचं चवीपुरतं. मीठ आहे. हे मिरची पावडर आहे, म्हणजे घरातला मसाला आहे. हे अर्धा चमचा, कारण अर्धा चमचा आहे ना नंतर ग्रेव्हीमध्ये टाकायचा आहे. आणि 1 चमचा आहे ना ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि हे थोडं ठेवलं आहे ग्रेव्हीसाठी. हे ना सगळं असं मिक्स करून आहे ना 20 मिनटं ठेवायची आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना अंडं टाकते फोडून. हे चिली सॉस आहे 1 चमचा. एक चमचा चिली सॉस टाकला आहे. आता हे सर्व आहे ना असं मिक्स करून आहे ना 15-20 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आहे ना त्याची ग्रेव्ही बनवूया. आता चांगला हे मिक्स केलं आहे. आता त्याच्यावरून झाकून ठेवते 15-20 मिनटं. आता मी त्या चिकनसाठी आहे ना थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे. हे खोबरं आहे सुकं, म्हणजे असं थोडंसं घेतलं आहे. एक टोमॅटो आहे आणि आहे ना हा कांदा आहे ना फ्रायसाठी घेतला आहे ना, तो कसा फोडणीसाठी घेतला आहे. त्याच्यासाठी थोडासा घेते ग्रेव्हीसाठी, म्हणजे एकदम कसं सुकं सुकं होणार ना ते, म्हणून. आता हे मिक्सरला लावून घेते बारीक करून, पाणी टाकून थोडं बारीक करून घेते. याचं मसाला सर्व वाटून घेतला आहे. खोबरं, टोमॅटो आणि कांदा हे असं वाटून घेतलं आहे ग्रेव्हीसाठी. आता ते 15-20 मिनटं झाले आहे. आपण ते आता खोलून बघूया. हे बघा छान झालं आहे. आता मी गॅस पेटवते आणि कढई ठेवून आहे ना तेल गरम करते. तेल तापू दे जरा. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये एक एक चिकन सोडायचं. हे आता आपण उलटे करूया, म्हणजे ते शिजायला पाहिजे ना, म्हणून. असे बरोबर उलटे सुलटे फिरवायचे, कारण ते शिजायला लागतात म्हणून. हे लाल होईपर्यंत तळायचे. मस्त झाले आहे, छान भाजले आहेत पण. आता मी काढते, गॅस बारीक करते थोडा. हे चिकन फ्राय करून घेतलं आहे. आता मी ग्रेव्ही बनवते आणि त्याच्यामध्ये चिकन फ्राय करते. गॅस पेटवून भांडं ठेवलं आहे. तेल पण टाकलं आहे. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी कांदा टाकते, थोडासा फ्राय करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आहे ना ही कढीपत्त्याची पानं आहे, 5-6 पानं आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे.
आता त्याच्यामध्ये आहे ना मी ग्रेव्ही बनवली आहे ना वाटून ती टाकते. ही बघा ही छान ग्रेव्ही बनली आहे ती टाकते त्याच्यामध्ये. त्यात कसं असं थोडं पाणी टाकायचं म्हणजे सर्व त्याला ग्रेव्ही लागलेली आहे ना भांड्याला. आता त्याच्यामध्ये ही ग्रेव्ही टाकली आहे. हे कसं छान होईल ना, मग नाही तर सुके सुके पोळी होतात ना, त्याच्यासाठी हे असं आम्ही बनवतो. गॅस फास्ट केला आहे म्हणजे चांगलं शिजायला पाहिजे म्हणून. आता त्याच्यामध्ये आहे ना लाल मिरची पावडर टाकते अर्धा चमचा, म्हणजे अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये टाकला आहे ना चिकनमध्ये म्हणून. हे मीठ टाकते अर्धा चमचा. कोथिंबीर टाकते थोडीशी. आता ही ग्रेव्ही छान बनली आहे. आता दही टाकायचं आहे. म्हणून गॅस कमी करून आहे ना हे भांडं खाली घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये दही टाकायचं. कारण का माहिती आहे दही आहे ना ते फाटतो. ह्याच्यामध्ये ना एक चमचा छोटा आहे असं 2-3 चमचे टाकते दही. असं चांगलं हलवून आहे ना नंतर ते गॅसवर ठेवायचं. गॅसवर ठेवलं आहे ना आता गॅस फास्ट करते. हे चांगलं शिजलं ना मग त्याच्यामध्ये ते आता चिकन टाकून मग आपलं मस्त फ्राय होणार आहे. शिजू दे, शिजायला पाहिजे जरा. हे आहे ना जरा शिजायला द्यायचं, कारण कांदाने आपण ते कसं खोबरं असं हिरवंच कच्चंच वाटलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते जरा ग्रेव्ही शिजायला द्यायची. म्हणजे त्याला तेल सुटलं ना मग आपण समजायचं की ते चांगलं शिजलं. मग त्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकायचं. चिकन टाकलं की मग झालं, मग काय शिजवायचं नाही आहे. हे बघा छान झालं आहे, तेल पण सुटलं आहे वरती. आता मी त्याच्यामध्ये हे चिकन आहे ना हे चिकन टाकते. चिकनला कसं मस्त आता ग्रेव्ही छान दिसेल आणि खायला पण छान लागेल. हे आपण जरा 2 मिनटं शिजायला देऊया. म्हणजे कसं ते आतमध्ये सगळं दही सगळं आपण जे कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरलं आहे ना त्याच्यासाठी हे सगळं मसाला त्याला लागला पाहिजे. मग जरा 2 मिनटं शिजलं ना मग आपण काढूया. हे बघा तेल सुटलं आहे एकदम मस्तपैकी छान झालं आहे. कारण का तेल जास्त कशाला सुटलं आहे, मी तेल नाही जास्त टाकलं. ते खोबरं वगैरे आहे ना सुकं खोबरं त्याला ते आणखीन तेल सुटलं आहे. आणि किती मस्त छान ग्रेव्ही पण झाली आहे आणि दिसायला पण सुंदर झालं. एकदम घरगुती आहे चिकन 65. पण माझ्या मुलांनी नाव सांगितलं मला, नाही तर मी असं नेहमी बनवायची. मला काय माहिती नसायचं हे असलं नाव आहे ते. तर मी मग म्हणाला मम्मी तू चिकन 65 बनव. मी म्हटलं मला येत नाही. म्हटलं मी जे बनवते ना ते तुला सामान सगळं काढून दाखवते, मग तू मला सांग काय ते. माझ्या मुलांनी सांगितलं की या चिकनचं नाव 65 आहे. चिकन 65 ते झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपलं एकदम चिकन 65 एकदम रेडी आहे. आणि बघा एकदम ग्रेव्ही पण छान आहे. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. छान झालं आहे मस्त. आपलं चिकन 65 तयार एकदम रेडी छान झालेलं आहे. चिकन 65 एकदम मस्त रेडी तयार झालेला आहे. आणि तुम्ही करा. म्हणजे कसं तुम्ही माझी माणसं आहे, मी तुमच्यासाठी मला जे येतं ना ते मी करून दाखवते. आणि माझ्या मुलाला पहिलं दाखवते कसं आहे ते बघायला. म्हणून तुम्ही करून बघा आणि मला सांगा.